भगवंत कुणाला सहाय्य करतो? भगवंत त्याला सहाय्य करतो ज्यानं आपली समधी कर्म त्याच्या चरणी वाहिली आहेत. करणारा त्यो हाय, त्यो भाव ज्याच्या मनी हाय, भगवंत त्याला सहाय्य करतो. आणि एवढंच नाही तर तुमची चिंता, काळजी, भीती जो त्याच्या पायाशी वाहतो, भगवंत त्याला सहाय्य करतो. आणि असं नाही का तुम्ही म्हणाल म्या देवाच्या पायाशी काळजी वाहिली तर आता बघ रे बाबा तू. पर त्या परमेश्वराला समजतं जे काय त्याच्या पायाशी व्हायला हाय ते पुरं व्हायला हाय का अर्धमुर्ध व्हायला हाय. जर त्याच्या पायाशी समद व्हायला हाय तर तुम्ही बिनगोर राहिलं पाहिजे. बर तसं होताना दिसत नाही. वा कर्म करा आणि त्याच्या पायाशी समद व्हा.